नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत चिकन बनवून दाखवणार आहे. थोडं वेगळ्या पद्धतीत बनवणार आहे. ते 1.25 किलो चिकन घेतलेलं आहे. धुवून 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी 1 मोठा चमचा धने घेतलेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा सफेद तीळ आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेले, 5 लवंगा घेतलेले आहेत आणि 7 मिरी घेतलेले आहेत, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 9 काजू घेतलेत आणि 2 काश्मीरी मिरची घेतलेली आहे. बघा, हे छोट्या आकाराचे 2 टमाटे घेतलेले आहेत, मोठे 2 कांदे घेतलेले आहेत, 1.5 इंच आलं घेतलेलं आहे, 2 गड्डी लसूण घेतलेला आहे. तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त टाका तुम्ही. 1 कढीपत्ता घेतलेला आहे असं बघा कांडी सकट, आणि थोडीशी कोथिंबीर साफ करून घेतलेली आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम चांगली झालेली आहे. त्यात जो आपल्याला जे वाटण करायचे आहे त्यासाठी हा गरम मसाला घेतलेला आहे. हा सगळा मसाला मी एकत्र भाजून घेणार आहे. एकसारखं चांगलं भाजून घ्यायचा. जोपर्यंत ह्या जे आहे ना याचा वास सुटत नाही तोपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. मसाला बघा चांगला भाजलेला आहे. आपले जे जिरे हे टाकलं होतं ना, सफेद ते धने चांगले भाजलेले, वास सुटलेला आहे. मिरची पण आपली कडक झालेली आहे आणि काजू पण बघा साधारण लालसर झालेले आहेत. आता गॅस बंद करते आणि हा मसाला ह्यातच ठेवते, म्हणजे अजून चांगला भाजला जाईल. फक्त जास्त करपू देऊ नका, त्याची चव वेगळी लागेल. मग मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा कढीपत्ता, कोथिंबीर, छोट्या आकाराची 2 टमाटे घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे आणि आलं आणि लसूण. आणि जो आपण गरम मसाला भाजून घेतला होता तो मसाला बघा किती चांगला असा भाजलेला आहे. ह्याच्यामुळे ना चिकनला चव छान येते आणि एकदम वेगळ्या पद्धतीचं मी हे तुम्हाला दाखवणार आहे. हा एवढाच मसाला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मसाला बघा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर 2 चमचे तेल टाकायचं आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये तेजपत्ता आणि 1 बारीक आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा जरा चांगला भाजून घेऊया आपण. कांदा बघा चांगला भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकायची आणि जो मिक्सरला आपण जे मसाला बारीक केलेला आहे तो टाकायचा आणि हा मसाला चांगला आपण भाजून घेऊया. मिनिटभर बघा मसाला टाकल्यावर चांगलं परतून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. तर ही नुसती मिरची पावडर आहे, 1 चमचा टाकलेली आहे. तुम्ही तिखटाप्रमाणे टाका आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. ह्यात मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे. आता ह्याला तेल सुटस्तोवर आपण ह्या मसाल्याला चांगलं परतून घेऊया, एकसारखं हलवून. नाही तर काय करायचं, 1 मिनिटभर झाकून ठेवलं तरी चालेल, पण मी असं हातानंच हलवून जर 1-5 मिनटासाठी मी परतून घेते. मसाला बघा चांगला परतून घेतलेला आहे. तेल बघा छान असं सुटलेलं आहे आणि तेल चांगलं सुटलं का नाही ह्याला, ह्याच्या लगेच आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं. आता ह्याला बघा चिकनला मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन बघा टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. चिकन चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण थोडंसं मगाशी मसाल्यामध्ये ना मीठ टाकलं होतं आणि मोठ्या मिठाचा मी वापर केलेला आहे. आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाका तुम्ही. आणि गॅस आपण हे सगळं जे केलेलं आहे हे फास्ट गॅसवरच केलेलं आहे. आता एकदम स्लो गॅस करणार आहे आणि आपण हे चिकन झाकून ठेवायचं. मग चिकनला काय होतं, पाणी सुटतं आणि एकदम चवदार असं छान असं चिकन होतं. तर आता मी ही बारीक गॅसवर 10 मिनटासाठी मी झाकून ठेवणार आहे. 10 मिनटं बघा एकदम स्लो गॅसवर ठेवलं होतं. बघा किती पाणी सुटलेलं आहे आणि एकदा पण मी हलवलं नाही, एकदम बारीक गॅस केला होता. एवढं पाणी सुटलेलं आहे बघा. आपण जे मीठ वगैरे टाकतो ना, मी मोठं मीठ बी वापरलेलं आहे, त्यामुळे ना एवढं पाणी सुटतं. त्यात काय आपण पाणी बिणी वापरलेलं नाही आहे. आणि अजून आपल्याला थोडंसं बघा शिजलं आहे तरी आपण अजून थोडंसं शिजवून देऊया. बघा आता उलटण्यानं जरी हलवलं तरी हे लगेच हे होते. तर शिजलेलं आहे हे चिकन, पण अजून आपण थोडंसं ह्याला ना शिजवून देऊया चांगलं. अजून 5 मिनटासाठी मी हे झाकून ठेवते. 5 ते 7 मिनटं बघा परत आपण झाकून ठेवलं होतं. तर बघा छान असं चिकन झालेलं आहे ना, वास एवढा छान सुटलेला आहे ना. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया
आणि मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त असं शिजलेलं आहे, एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे आणि चवीला पण इतकं छान असं लागणार हे झणझणीत असं. तर तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.